already we had discussed in the theory lectures. What is the statement of the Hall effect? Yes, if we consider any conducting material, this conducting material may be conductor or may be the semiconductor. Okay, if we put this semiconducting material in the uniform magnetic field, then what we observe, there is voltage generated where in that semiconducting or the conducting material, and that generated voltage is perpendicular to the both the directions. दोन डायरेक्शन ला परपेंडिकुलर असतं. मग त्या दोन डायरेक्शन कोणकोणते असतात? द फर्स्ट वन इज द मॅग्नेटिक फील्ड अँड द सेकंड वन इज द युअर करंट. दिस इज द बेसिक स्टेटमेंट ऑफ द हॉल इफेक्ट अँड दॅट जनरेटेड व्होल्टेज इज नोन एज द हॉल व्होल्टेज. सो व्हॉट इज द एम ऑफ दॅट एक्सपेरिमेंट, सेकंड एक्सपेरिमेंट? टू डिटरमाइन द हॉल कोएफिशिएंट युजिंग द हॉल अपॅरेटस. ओके, जेव्हा आपण हॉल इफेक्टचे जेव्हा थेअरी पार्ट डिस्कस करत होतो तेव्हा पहिल्यांदा आपण हॉल व्होल्टेज साठी काहीतरी इक्वेशन्स कॅल्क्युलेट केले, काहीतरी इक्वेशन्स डिटरमाइन केले. त्याच्यानंतर आपण जेव्हा सेकंड पार्ट मध्ये डिस्कस केलं, त्या सेकंड पार्ट मध्ये आपण काय डिस्कस केलं तर हॉल कोएफिशिएंट. व्हॉट इज द हॉल कोएफिशिएंट? सर लेक्चर चालू आहे, झालं का मी कॉल करतो तुम्हाला लगेच, आज पाठवतो तुम्हाला. ओके, व्हॉट इज द स्टेटमेंट फॉर द हॉल कोएफिशिएंट? हॉल कोएफिशिएंट साठी आपण काय स्टेटमेंट डिफाइन केलं होतं? यस यस, टेल मी, एनी आयडिया? व्हॉट इज द स्टेटमेंट फॉर द हॉल कोएफिशिएंट? हा, काय आपण डिफाइन करत होतो? युअर करंट डेन्सिटी अँड मॅग्नेटिक फील्ड, ह्या दोन टर्म होत्या बघा. काय आपण सांगितलं होतं हॉल कोएफिशिएंट साठी स्टेटमेंट? एनी आयडिया? यस, आपण डिस्कस केलं की रे हॉल कोएफिशिएंट आर एच इज इक्वल टू आर एच इज इक्वल टू काहीच नाही का सांगितलं? प्रोडक्ट ऑफ मॅग्नेटिक फील्ड इंटू करंट डेन्सिटी. इंटू द करंट डेन्सिटी, यस, व्हेरी गुड. वन डिवाइडेड बाय असं सांगितलं होतं का? प्रोडक्ट ऑफ करंट डेन्सिटी इंटू द मॅग्नेटिक फील्ड. सो फॉर दॅट देर इज द इक्वेशन फॉर द हॉल कोएफिशिएंट. व्हॉट इज द इक्वेशन फॉर द हॉल कोएफिशिएंट? हॉल कोएफिशिएंट साठी आपण कोणती इक्वेशन सांगितलं होतं? आर एच इज इक्वल टू व्ही एच इंटू टी. आर एच इज इक्वल टू व्ही एच इंटू टी डिवाइडेड बाय करंट आय इंटू मॅग्नेटिक फील्ड बी. Here we can use this equation for the Hall coefficient. After that, there is the applications of the Hall effect. Hall effect cha apan applications konte konte sangitle hote? Ek tar apan find karu shakto the type of the semiconducting material. Is your given semiconductor is n type or the p type? n type ahe ka p type ahe, ya apan ya Hall coefficient kiwa Hall effect through determine karu shakto. मग हॉल जे मटेरियल आहे ते पी टाईप आहे किंवा मटेरियल आहे ते एन टाईप आहे हे कशावरून आपण सांगत होतो? हॉल इफेक्ट मध्ये काय कोणती व्हॅल्यू येत होती? आर एच हा पॉझिटिव्ह असायचा का निगेटिव्ह? साईन कसा असायचं त्याचं? इफ देअर इज द पॉझिटिव्ह साईन तर आपण काय म्हणतो होतो तिथं? पी टाईप सेमीकंडक्टिंग मटेरियल. इफ देअर इज द नेगेटिव्ह साईन, यस, वी कॅन सी, यस, देअर इज द एन टाईप सेमीकंडक्टर. आफ्टर दॅट देअर इज द वन ऍप्लिकेशन ऑफ दॅट हॉल इफेक्ट, दॅट इज द to determine the carrier concentration. आपण जेव्हा carrier concentration determine करतो त्यावेळी सुद्धा आपल्याला ह्या हॉल इफेक्टचा हेल्प होते. मग त्याच्यासाठी कोणता फॉर्म्युला सांगितला तो? carrier concentration n is equal to 1 divided by rh into e, where n is the carrier concentration, 1 divided by rh, rh means hall coefficient, into e. What is the e? e काय सांगत होतो आपण? E, what is the charge on the E? Electron. Electron वरती चार्ज किती असतो? What is the charge on the electron? 1.6 into 10 raised to minus 19 coulomb. Minus 19 coulomb. So in the second experiment, or the aim of the second experiment is to determine the Hall coefficient
using the Hall apparatus or to calculate the Hall coefficient and the charge carrier concentration by using the Hall effect. Okay, this is the second experiment. What is the third experiment? Or the title of the third experiment is the crystal structure. Already you have studied in the theory lecture as well as in the 12th standard or the 11th standard. Crystal structures to me already discussed केलेले होते बघा. Crystal structure जेव्हा आपण discuss करतो तेव्हा basically जी seven crystal system होतो ते seven crystal system कोणते कोणते आहेत वेगवेगळे seven crystal system. Yes. Yes. Cubic system, tetragonal system, orthorhombic system, rhombohedral, or we can in another term trigonal system, hexagonal system, monoclinic system and the triclinic system. But in your syllabus there is the only one system, that is the cubic system. So what are the properties or the characteristics of the cubic system we have discussed in the theory lectures? Apan konte characteristics discuss kelele ahe to. Yes. What are the characteristics of the cubic system? What is the first characteristics of the cubic system? Number of the atoms per unit cell. Where in the cubic system, simple cubic system, in body centered cubic system, in face centered cubic system. This is the first characteristic. That is the number of atoms per unit cell. One lattice point at each corner. Yes, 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 yes. This is in the simple cubic system. Means there in the cube there are 8 corners. Each corner there is 1/8 atom is present. So 1/8 into 8 corners is equal to 1. One atom is present in the simple cubic system. Like this, in the BCC 2 atoms are present, in the FCC 4 atoms are present. What is the second characteristics or the property of the cubic system? Coordination number. Third property, atomic packing factor, wide space, density. These different properties or the characteristics of the cubic systems we will discuss in the third experiment, that is the study of the crystal structure. Okay, okay. What is the next and the fourth experiment? The title of the fourth experiment is plane diffraction grating. So first tell me, what is mean by the diffraction? Kaya aste hai plane, not a plane, a diffraction means kaya aste. What is mean by the diffraction? Diffraction means kaya aste. Kashala muntu apan, diffraction. And the second is the polarization. Okay, your unit number of 5, wave optics. In that wave optics, basically this unit number 5, wave optics is divided in 2 parts. In the first part, already we have discussed the diffraction, and in the second part we have discussed that is the polarization. So tell me, what is mean by the diffraction? Diffraction means kay aste, kashala apan muntu ha ye asu hona tasu hona manje the diffraction jala, kashala muntu apan diffraction? Spreading of waves around the object. Spreading of wave around waves around the object. But which type of object? If there is the optically active material or the optically active object, मग कितना तुमच्या वेव्स स्प्रेड होतील का? आपल्याकडे एक प्लेन ग्लास आहे, काच आहे, काच म्हणतो मी, आरसा नाही म्हणत, कि ज्याच्यातून आपली व्हाइट लाईट इजीली पास होते, ट्रान्समिट होते, मग तिथे डिफ्रॅक्शन होईल का? On the other side, if we consider there is the opaque region, means optically inactive material, ki jacha madun tumchi light pass hot nahi. Mag je optically inactive material asta, jala ki apan manto opaque region, jacha tum light pass hot nahi. Tyache je edges ani corners astet, tithe jeva light cha bending hota, त्याला काय म्हणतो आपण? डिफ्रॅक्शन म्हणतो. बेंडिंग ऑफ लाईट ऍट द एजेस अँड द कॉर्नर्स ऑफ द ओपिक रिजन ऑर द ऑब्स्टॅकल वी कॉल दिस इज द डिफ्रॅक्शन. ओके, टेल मी एनी वन एक्झाम्पल की जिथं डिफ्रॅक्शन होतं. ओके, आता तुम्ही सध्या एका रूम मध्ये बसलेला आहात,
आणि रूमला एक विंडो आहे, दोन आहे, तीन आहे, डिपेंड्स ऑन द साईज ऑफ द हॉल. डोअर आहे तिथं. मग जेव्हा एखादी सनलाईट तुमच्या रूमच्या आतमध्ये एंटर होती, तेव्हा आपल्याला जेवढा तुमच्या विंडोचा एरिया आहे तेवढ्याच एरियामध्ये आपल्याला त्या रूम मध्ये ब्राईटनेस दिसायला पाहिजे. जो अदर एरिया आहे तिथं आपल्याला कसं दिसायला पाहिजे, डार्क एरिया दिसायला पाहिजे. पण तसं होतंय का? नाही होत. तसं होतंय का? होत नाही. मग काय होत असत? मग जे आपण विंडो जी कन्सिडर करतोय, जे आपण विंडो जी म्हणतोय, त्या विंडोचे जे कॉर्नर्स असतात किंवा जे डोर आहे त्याचे जे कॉर्नर्स असतात, तिथून लाईट काय होते, अशी बेंड होत असते. लाईट काय होती? तिथून बेंड होती. ती लाईट जेव्हा बेंड होती तेव्हा काय होतं, जो आपल्याला डार्क रिजन दिसायला पाहिजे तो डार्क रिजन न दिसता तिथं सुद्धा आपल्याला काहीतरी ब्राईटनेस दिसत असतो. म्हणजे आपण काय म्हणतो, यस, देअर इज द डिफ्रॅक्शन. ऑलरेडी तुम्हाला सांगितलं बघा, ग्रेटिंग काय असते. ग्रेटिंग एक आपण डिफ्रॅक्शन मध्ये सेकंड पॉइंट डिस्कस केलं बघा. डिफ्रॅक्शन ग्रेटिंग असते की अशी एक छोटीशी काचेची स्लिट असते की आणि काचेची एक थोडीशी एक स्लिट म्हटलं तरी चालेल, स्लिट असते आणि त्याच्यामध्ये असे स्लिट ओपेक असे रिजन्स असते. जेव्हा आपण एखादी लाईट पास करतो तेव्हा आपल्याला अदर साईडला, त्या ग्रेटिंगच्या अदर साईडला काय भेटतं, डिफरंट कलरची वेवलेंथचे डिफरंट पॅटर्न भेटतो आपल्याला जी लाईट आपण पास केली त्याची, म्हणजे सिंगल कलर्स की ज्यांची वेवलेंथ डिफरंट असते. मग ह्या एक्सपेरिमेंट नंबर 4 म्हणजे आपल्याला काय एम असेल, टू डिटरमाइन द वेवलेंथ ऑफ अ डिफरंट कलर्स, टू डिटरमाइन द वेवलेंथ ऑफ डिफरंट कलर्स बाय युझिंग द प्लेन डिफ्रॅक्शन ग्रेटिंग. बाय युझिंग द प्लेन डिफ्रॅक्शन ग्रेटिंग, जे आपली प्लेन डिफ्रॅक्शन ग्रेटिंग असेल त्याच्यावरती आपण व्हाईट लाईट स्ट्राईक करणार आणि जेव्हा ती व्हाईट लाईट त्या डिफ्रॅक्शन ग्रेटिंग मधून ट्रान्समिट होईल तेव्हा आपल्याला सिंगल कलरची डिफरंट वेवलेंथचे कलर्स भेटतील, लाईट भेटेल. ती जी डिफरंट वेवलेंथ जी लाईट असेल त्याची वेवलेंथ आपल्याला डिटरमाइन करायची. सो दिस इज द फोर्थ एक्सपेरिमेंट. व्हॉट इज द नेक्स्ट अँड द फिफ्थ एक्सपेरिमेंट अँड द व्हॉट इज द टायटल ऑफ दॅट एक्सपेरिमेंट? द टायटल ऑफ दॅट एक्सपेरिमेंट इज स्टडी ऑफ द पोलरायझेशन बाय द रिफ्लेक्शन. स्टडी ऑफ द पोलरायझेशन बाय द रिफ्लेक्शन. And the aim of this experiment is to study the degree of polarization of light reflected from the glass plate at various angles of incident to verify the Brewster's law and the Malus law. You know the Malus law? Malus law tumhi theory madhe shiklela ahe hota baka. Kay hota to Malus law madhe apan kay sangat hoto? We consider the two polarimeters. आपण दोन वेगवेगळे पोलारिमीटर आपण कन्सिडर करत होतो. जेव्हा ते दोन पोलारिमीटर एकमेकांना पॅरल असतील तेव्हा आपल्याला आउटपुटला जी वेव भेटत होती त्याची इंटेन्सिटी मॅक्झिमम असायची. बट जेव्हा ते दोन पोलारिमीटर एकमेकांना परपेंडिक्युलर असायचे तेव्हा आउटपुटला जी आपल्याला वेव भेटत होती त्याची इंटेन्सिटी किती असायची, मिनिमम होती. किती होती? मिनिमम होती. म्हणजे जसं जसं आपण सेकंड पोलारिमीटर की ज्याला आपण अनालायझर म्हणतो तो त्या अनालायझरचा जसा अँगल चेंज करत जाऊ तस तसं आपल्याला इंटेन्सिटी वेगवेगळी भेटत होती. तोच आपल्याला एक्सपेरिमेंट नंबर 5 मध्ये डिस्कस करायचा आहे, द स्टडी ऑफ द पोलरायझेशन बाय द रिफ्लेक्शन. बाय द रिफ्लेक्शन. ओके, व्हॉट इज द नेक्स्ट एक्सपेरिमेंट? The next and the sixth experiment is to determine the specific rotation by the Lorentz half-shed polarimeter. Okay, you know the Lorentz half-shed polarimeter? What is the Lorentz half-shed polarimeter? काय त्याच्यामध्ये आपण डिस्कस केलतो? 5 मार्काला इम्पॉर्टंट क्वेश्चन होता बघा. लॉरेन्स हाफशेड पोलारिमीटर पोलरायझर मधला होता तो क्वेश्चन. वेव ऑप्टिक्स युनिट नंबर 5. What is the Lorentz half-shed polarimeter? Yes. First, you tell me what is mean by the polarization. Polarization म्हणजे काय असतं? Anyone? Any idea? Effect of radiation. Effect of radiation. Radiation's effect. Okay. Chaitanya, any idea? मयुरी, मारी,
युवराज, यश, एनी आयडिया? पोलरायझेशन म्हणजे काय, काय होत असतं पोलरायझेशन? मी बोलतोय ते समजते ना रे तुम्हाला, मी काय सांगतोय? यस, तुम्ही थेरी मध्ये हे सगळं डिस्कस केलेलं आहे, जस्ट हायलाइट मध्ये तुम्हाला फास्ट सांगत चालू, पण समजते ना मी कधी काय सांगतोय कुठे काय. यस, पोलरायझेशन म्हणजे काय असतं, कशाला म्हणतो आपण पोलरायझेशन? साक्षी, विक्रम, व्हॉट इज मीन बाय द पोलरायझेशन? पोलरायझेशन होणं म्हणजे काय म्हणतो? हॅलो सर. यस, टेल मी. The process of transforming unpolarized light into the polarized light is known as polarization. Very good, very good. When a light generated by the source, then this generated light is unpolarized light. जेव्हा सोर्स पासून लाईट जनरेट होत असते, ती जनरेट झालेली लाईट कसली असते? अनपोलराइज्ड लाईट असते. अनपोलराइज्ड लाईट असते म्हणजे काय असते? मल्टिपल प्लेन्स मध्ये असते, मल्टिपल फेजेस मध्ये असते. पण ती अनपोलराइज्ड लाईट, मल्टिपल प्लेन मधली लाईट, जेव्हा आपण एखाद्या पोलरायझर मधून पास करत असतो, तेव्हा आपल्याला आउटपुटला पास झालेली अदर साइडला जी लाईट भेटते, ती सिंगल प्लेन मध्ये लाईट भेटत असते. मल्टिपल प्लेन मध्ये लाईट भेटत असते का? नसते. त्यालाच आपण काय म्हणतो? पोलरायझेशन म्हणतो. ओके, ठीक आहे. आता एक मोठा क्वेश्चन होता की हाफ लॉरेन्स हाफ शेड पोलॅरिमीटर, त्या लॉरेन्स हाफ शेड पोलॅरिमीटर मध्ये आपण काय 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 कन्सिडर केलतो? एक प्लेट होती, आपण त्याला HSP म्हणतो, हाफ शेड प्लेट. म्हणजे काय होती ती हाफ शेड प्लेट? म्हणजे काय होती? एक प्लेट होती, त्याचा हाफ पार्ट हा ग्लासचा होता आणि हाफ पार्ट हा कशाचा होता? तुमच्या क्वार्ट्ज क्रिस्टलचा होता. यस, ओके. जेव्हा तुमची एखादी वेव, पोलराइज्ड लाईटची वेव, जेव्हा त्या हाफ शेड प्लेट मधून पास होते, तेव्हा त्याच्या पुढे एक आपण ग्लास ट्यूब कन्सिडर केली, आणि त्या ग्लास ट्यूब मध्ये मटेरियल होतं. बघा, कोणतं लिक्विड मटेरियल होतो? लिक्विड मटेरियल होतं, सोल्युशन होतं. कोणत्या कशाचं सोल्युशन होतं त्याच्यामध्ये? यस, जे आपण एक ग्लासची ट्यूब कन्सिडर केली, त्याच्यामध्ये एक लिक्विडचं सोल्युशन होतं. शुगर सोल्युशन सांगितलं होतं का तुम्हाला? शुगरचं सोल्युशन आपण त्याच्यामध्ये ठेवतो, सांगितलं होतं का कधी? यस ऑर नो? जर का त्या ट्यूब मध्ये जर आपण शुगरचं सोल्युशन ठेवलं आणि त्याच्यामधून जर का ही आपण पोलरायझ्ड लाईट जर पास केली, तर ती पोलरायझ्ड लाईट काही अँगल मध्ये रोटेट होत असते. काही अँगल मध्ये काय होत असते? रोटेट होत असते. त्यालाच आपण काय म्हणतो? स्पेसिफिक रोटेशन ऑफ द शुगर सोल्युशन. स्पेसिफिक रोटेशन ऑफ द शुगर सोल्युशन. अँड फॉर दॅट देर इज द वन फॉर्म्युला. कोणता फॉर्म्युला होता तिथं? एस इज इक्वल टू 10 into θ डिवायडेड बाय एल इंटू सी. Listen be carefully. S is equal to 10 into theta divided by L into C. Where S? What is the S? S is the specific rotation. What is the angle? Theta. Theta is the angle of the rotation. What is the L? L is length of that glass tube. जे आपण ग्लासची ट्यूब की ज्याच्या आतमध्ये शुगर सोल्युशन होतं, ते तुमचे त्या ग्लास ट्यूबची काय झाली? लेंथ. अँड व्हॉट इज द सी? सी इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द शुगर सोल्युशन. कॉन्सन्ट्रेशन ऑफ द शुगर सोल्युशन. सो हिअर द एम ऑफ द एक्सपेरिमेंट इज टू डिटरमाइन द स्पेसिफिक रोटेशन बाय द लॉरेन्स हाफ शेड पोलॅरिमीटर. लॉरेन्स हाफ शेड पोलॅरिमीटर. ओके, द नेक्स्ट अँड द सेकंड लास्ट एक्सपेरिमेंट इज, or the title of the experiment is divergence of a laser beam, and the aim of the experiment is to calculate the angular divergence of a laser beam. To calculate the angular divergence of the laser beam, here we consider the source of light. Laser cha ek source apan consider karnar ahot. On the other side we consider the detector. Apla ek detector consider karaycha ahe. इनिशियली
वी कंसिडर सम डिस्टन्स बिटवीन द सोर्स अँड द डिटेक्टर. काहीतरी पहिल्या कंडिशनला आपण काहीतरी सोर्स आणि ह्या डिटेक्टरमध्ये काहीतरी आपण डिस्टन्स कन्सिडर करणार आहोत, आणि त्यावेळेस त्या डिटेक्टरवरती जेव्हा आपली लेझर बीम स्ट्राईक होतो तेव्हा त्या लेझर बीमचा आपण काय मेजर करणार आहे, डायमीटर. सेकंड केसमध्ये काय करणार आहे आपण, जो सोर्स आणि डिटेक्टर आहे त्यांच्यामधलं डिस्टन्स इन्क्रीज करत जाणार आहोत आपण काहीतरी मीटरनं सेंटीमीटरनं, आणि त्यावेळेस आपल्याला इथं काही जो लेझर बीमचा जो डायमीटर आहे त्याच्यामध्ये काय व्हेरिएशन येते का ते आपल्याला काय करायचं आहे, डिटरमाइन करायचं किंवा मेजर करायचं आहे. सो द टायटल ऑफ द एक्सपेरिमेंट इज द डायव्हर्जन्स ऑफ अ लेझर बीम and the aim of the experiment is to calculate the angular divergence of the laser beam. And the last and the eighth experiment is the study of the optical fiber. Already we have discussed in the fiber optics, in the structure of the optical fiber there are mainly three regions. Innermost region we call the core region, having the diameter in the order of 50 micrometer, and we call this core region is the light guiding region. This is the innermost region, and the refractive index of the core region is the n1. Okay, this in the structure of the optical fiber, the second in the middle region is known as the cladding region, and the diameter of the cladding region is in the order of 125 micrometer, and the refractive index of the cladding region is we consider the n2, is the refractive index of the cladding region. In the outermost region we call this is the sheath region or the jacket of the optical fiber, having the diameter in the order of the 150 micrometer. हा जो शीत रिजन किंवा जे आपण जॅकेट म्हणतो त्याच्या त्याचे काय ऍप्लिकेशन असतं, तर की जो क्लॅडिंग रिजन असतो आणि जो कोर रिजन असतो त्याला प्रोटेक्ट करत असतं एन्व्हायरमेंट पासून, ऍटमॉस्फिअर पासून. ओके, मग याच्यामध्ये जे आपण दोन रिफ्रॅक्टिव्ह इंडायसेस सांगितले की रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द कोर रिजन इज n1 अँड द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द क्लॅडिंग रिजन इज द n2. मग हे जे दोन रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स इंडायसेस आहेत ते सेम आहेत का डिफरंट आहेत? यस, कसे आहेत ते, सेम असतात का डिफरंट असतात? यस, एनी आयडिया? मी अडूबल, माझा आवाज येतो तुमच्या सर्वांपेक्षा? यस सर. यस सर, टेल मी रिफ्रॅक्टिव्ह इंडायसेस जे असतात ते सारखे असतात का डिफरंट असतात? The refractive index of the core region and the refractive index of the cladding region. N1 is equal to N2. N1 is greater than the N2 or N2 is greater than the N1. Which one is the correct? कौन तो correct है? Three conditions. In the first condition, N1 is greater than the N2. Second condition, N1 is equal to the N2. And the third condition, N1 is smaller than the N2. Kunti condition for one. And fourth option, none of these. Which one is the correct? Different as the core set is a refractive index just as to cladding. Yes, very good. The refractive indices of the two regions are the different. So here, the refractive index of the core region is greater than the refractive index of the cladding region. Okay. What is the basic principle of the optical fiber? Optical fiber is the basic principle. Kya hai? Kya hai? Optical fiber is the basic principle. Total internal reflection. Yes, very good. Total internal reflection. मग हे जे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन आहे ते टोटल इंटरनल रिफ्लेक्शन होण्यासाठी N1 is greater than the N2 ही कंडिशन
गरजेची आहे का? आहे का? यस सर. यस यस. ड्यू टू द एन वन इज ग्रेटर दॅन द एन टू, ड्यू टू धिस कंडिशन देर इज द टोटल इंटरनल रिफ्लेक्शन अँड द बेसिक प्रिन्सिपल ऑफ द ऑप्टिकल फायबर इज टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. हे तुमचे टोटल 8 एक्सपेरिमेंट्स आहेत इंजिनिअरिंग फिजिक्सचे. यु नो द व्हर्च्युअल लॅब, तुम्ही आता समोरपासून आजपर्यंत एक्सपेरिमेंट डिस्कस केले असतील किंवा स्टडी केले असतील व्हर्च्युअल लॅबवरती. झालेत का केले असतील की तुम्ही स्टडी वगैरे? हे सर नो व्हर्च्युअल लॅबचे एक्सपेरिमेंट्स का तुम्हाला मॅन्युअल वरचे किंवा जे परफॉर्म झाले तेच दाखवलेत का व्हर्च्युअल लॅब वरचे एक्सपेरिमेंट तुम्हाला दाखवलेत? काहीतरी रिस्पॉन्स द्या. येस येस येस. ओके ठीक आहे. सो नाऊ वी विल डिस्कस द एक्सपेरिमेंट नंबर 2, हॉल इफेक्ट. जो आपला पहिला एक्सपेरिमेंट आहे बँडगॅप एनर्जीचा, तो बँडगॅप एनर्जीचा एक्सपेरिमेंट या व्हर्च्युअल लॅब वरती नाहीये. जो सेकंड एक्सपेरिमेंट आहे आपला हॉल इफेक्ट, तो आहे, तो आज आपण इथं डिस्कस करूयात. ओके. बेसिकली यु नो इन द फिजिक्स देर आर डिफरंट पेपर्स, सॉलिड स्टेट फिजिक्स, ऑप्टिक्स, क्लासिकल फिजिक्स, क्वांटम फिजिक्स. त्याच्यामध्ये जो आपला जो हा जो हॉल इफेक्ट येतो तो आपल्या सॉलिड स्टेट फिजिक्स मध्ये येतो. ओके ठीक आहे. ओके फर्स्ट वी विल डिस्कस सम थेरी पार्ट, आफ्टर दॅट सम क्वेश्चन्स फॉर द सेल्फ इव्हॅल्युएशन, अँड आफ्टर दॅट वी विल परफॉर्म द ऍक्च्युअल एक्सपेरिमेंट थ्रू द सिम्युलेटर. ओके ठीक आहे. द टायटल ऑफ द एक्सपेरिमेंट इज हॉल इफेक्ट. ओके माझा आवाज तुम्हाला सर्वांपेक्षा व्यवस्थित येतोय आणि माझी स्क्रीन सुद्धा तुम्हाला विजिबल आहे. जर कोणाला या दोन्हीमध्ये काय अडचण असेल तर प्लीज सांगा मला. कोणी काय रिस्पॉन्स नाही दिला तर मी समजेल की ओके सर्वांना माझा आवाज सुद्धा व्यवस्थित येतोय आणि स्क्रीन सुद्धा विजिबल आहे. ओके ठीक आहे. द टायटल ऑफ द एक्सपेरिमेंट इज हॉल इफेक्ट अँड द एम ऑफ द एक्सपेरिमेंट इज टू डिटरमाइन द हॉल कोएफिशिएंट युजिंग द हॉल अपॅरेटस. सो व्हॉट आर द अपॅरेटस फॉर दिस एक्सपेरिमेंट? द फर्स्ट अपॅरेटस इज हॉल इफेक्ट सेटअप. हॉल इफेक्ट सेटअप. ओके आय विल शो इट. कोणाचा माइक चालू आहे प्लीज म्यूट युअर सेल्फ. ओके दिस इज द हॉल इफेक्ट सेटअप. इथं आपल्याला जे सर्व इक्विपमेंट्स इन्स्ट्रुमेंट्स दिसतात ते तुमच्या हॉल इफेक्ट सेटअपचे आहेत. विजिबल आहे तुम्हाला, दिसते ना? दोन सोलेनॉइड्स आहेत ज्यांना आपण कॉइल्स म्हणतोय. इथं दोन इक्विपमेंट आहेत, नंतर डिस्कस करूयात वन बाय वन आपण याला काय म्हणतो, सेकंडला फर्स्टला काय म्हणतो हे ते. ओके ठीक आहे. सेकंड हॉल प्रोब. व्हॉट इज मीन बाय द हॉल प्रोब? What is the specifications of the Hall probe? GE crystal. What is the GE? GE म्हणजे काय? Crystal आहे बघा. Means this is the semiconducting material. In the statement of the Hall effect, there is the first statement. Current carrying conductor placed in the uniform magnetic field. Current carrying conductor. And that current carrying conductor may be conductor or the semiconductor. मग जे करंट ज्याच्यातून फ्लो होतोय तो कंडक्टर असेल किंवा सेमी कंडक्टर असेल तो आपण
युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवतो. मग जीई जीई क्रिस्टल म्हणजे कशाचा क्रिस्टल आहे? दोन एक्झाम्पल सांगितले बघा, सेमी फर्स्ट चॅप्टर मध्ये सेमी कंडक्टरचे दोन एक्झाम्पल होते, जर्मेनियम अँड सिलिकॉन. जर्मेनियम अँड सिलिकॉन. मग जीई कशाला युज करतो आपण? तर जर्मेनियम. इथं आपण जे करंट कॅरिंग कंडक्टर जो घेणार आहे, मग तो करंट पास करणारा मटेरियल, मग ते कंडक्टर असो किंवा सेमी कंडक्टर, मग आपण इथे सेमी कंडक्टर घेतोय, तो कोणत्या टाईपचा आहे? जर्मेनियमचा आहे. ओके ठीक आहे. सेकंड गॉस मीटर. व्हॉट इज द गॉस मीटर? व्हॉट इज द यूज ऑफ दॅट गॉस मीटर? गॉस मीटर काय यूज असतो? आय थिंक इन द 11th स्टँडर्ड ऑर द 12th स्टँडर्ड ऑलरेडी यू हॅव स्टडीड गॉस मीटर. काय कशासाठी यूज करतो या गॉस मीटरचा? येस, मेजरिंग मॅग्नेटिक फील्ड. मेजर द मॅग्नेटिक फील्ड और टू मेजर द स्ट्रेंथ ऑफ द मॅग्नेटिक. टू मेजर द स्ट्रेंथ ऑफ द मॅग्नेट. मॅग्नेटची स्ट्रेंथ मेजर करतो. म्हणजे आपण म्हणतोय बघा की आम्ही एक करंट कॅरिंग कंडक्टर युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवतोय. युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवतो म्हणजे किती मॅग्नेटिक फील्ड किती आहे हे आपण त्याची स्ट्रेंथ मेजर केली पाहिजे ना, माहिती पाहिजे ना किती आहे का. तर आपल्याला नंतर फॉर्म्युला मध्ये आहे बघा, आर एच इज इक्वल टू व्ही एच इंटू टी. टी इज द थिकनेस ऑफ द प्रोब डिवाइडेड बाय आय इंटू बी. आय करंट, बी मॅग्नेटिक फील्ड. मॅग्नेटिक फील्ड तिथं बी जे आपण घेणार आहोत ते कशाने मेजर करणार आहोत? या गॉस मीटर थ्रू. ओके ठीक आहे. नेक्स्ट मॅग्नेटिक पोल्स. And the specification is electromagnets. Magnetic poles. Don't magnet, electromagnetic poles happen. Kasati magnetic poles happen. Tithi aplela magnetic field. And one is the power supply. Highly regulated constant current supply. So these are the apparatus for the Hall effect. So this is the block diagram. Ithe thodishi tumhi observe karu shakta. इथं करंटचा सोर्स आहे मिली अँपियर, म्हणजे आपण इथं करंट मेजर करतो. मिली वोल्ट, इथं व्होल्टेज मेजर करतो. दिस इज द हॉल एलिमेंट, म्हणजे इथं आपण प्रोब ठेवतोय. ओके ठीक आहे. सीआर. आता इकडे लक्ष द्या, एक्सपेरिमेंट मध्ये आपण कनेक्शन करतोय, स्टडी करतोय. इथं इन द थेरी पार्ट, हेअर एम ऑफ द एक्सपेरिमेंट इज टू कॅल्क्युलेट द हॉल कोएफिशियंट अँड द कॅरियर कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सॅम्पल मटेरियल. So these are the apparatus, two solenoids, constant current supply, four probe material. Just 1 minute. See, here we can use the formula RH is equal to VH into T divided by I into B. I into B. Okay. Some questions for the self-evaluation. Okay. What is the first question? The experiment which directly determines both the sign and the density of the charge carrier in a sample material is, which one is the correct answer? Here, four probe method, Hall experiment, quench method, and the fourth one is the none of this. You first tell me which one is the correct option. Yes, sign and charge carriers kasha through apan determine karto? Hall effect kiwa Hall experiment through bhetay ka? Hall experiment. Yes, very good. Hall experiment. What is the second question? If a current carrying conductor placed in a perpendicular magnetic field, a potential difference will be generated in the conductor which is a perpendicular to both the magnetic field and the current. This phenomenon is known as Hall effect. Yes, very good. Hall effect. Third one, the quantity 1 divided by Ne, where N is the number of density
of charge carriers and E is the electric charge represents. Kya represent karta hai? One divided Hall coefficient. That's very good. Hall coefficient. The negative Hall coefficient indicates that the charge carriers are holes, electrons. Electrons. Yes, very good. Electrons. If there is the positive, then if जर काही तो पॉझिटिव्ह असतं तर काय असतं होल्स होल्स ओके द लास्ट क्वेश्चन द हॉल कोएफिशिएंट आरएच ऑफ अ सॅम्पल मटेरियल इज इंडिपेंडेंट ऑफ नंबर ऑफ डेन्सिटी ऑफ द चार्ज कॅरियर्स टेम्परेचर नेचर ऑफ द मटेरियल अँड द डायमेन्शन ऑफ द मटेरियल डायमेन्शन ऑफ द मटेरियल ह्या सर्वांवरती डिपेंड्स आहे या डायमेन्शनवरती इंडिपेंडेंट आहे ओके प्लीज चेक इट First one correct, second, third, and fourth. All questions are okay, correct. Now, here we perform the actual experiment. Okay, theek hai? I request, jar ka meeting apli end zali, tar sarvani 5 minutasathi punha rejoin hoycha ahe. Lakshat aale mi kay sangtoy? Jar ka meeting end zali, तर तुम्ही 5 मिनिटांसाठी सर्वांनी रिजॉईन व्हायचं आहे 5 मिनिटांमध्ये हे संपून जाईल आपलं ओके जस्ट वी विल डिस्कस द ऑब्झर्वेशन टेबल अँड वी परफॉर्म द एक्सपेरिमेंट ओके आपल्याला काय कन्सिडर करायचं आहे की ऑब्झर्वेशन टेबल फॉर द करंट 5 mA ऍज पर द डेफिनेशन मध्ये आपण सांगतोय बघा की करंट कॅरिंग कंडक्टर जेव्हा आपण युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवतो तेव्हा व्होल्टेज जनरेट होतं आणि ते जनरेट झालेलं व्होल्टेज हे करंट आणि मॅग्नेटिक फील्डला परपेंडिक्युलर असतं मग ह्या स्टेटमेंटमध्ये आज जो करंट आहे तो करंट आपल्याला इथं कॉन्स्टंट ठेवायचा आहे ओके ठीक आहे इथं किती आहे तुमचा 5 mA आपण ठेवूयात एक्सपेरिमेंट मध्ये 1 mA 5 mA किती आहे तेवढं आपण ठेवूया नेक्स्ट काय आहे तुमचा फर्स्ट कॉलम सिरियल नंबर ऑफ ऑब्झर्वेशन 1 to 10 व्हॉट इज द सेकंड कॉलम करंट इन एम्पियर 0.2 0.4 हिअर देर इज द इन इन्क्रीजिंग ऑर्डर आपल्याला करंट इन्क्रीज करत जायचं आहे त्यावेळेस आपल्याला जो जनरेट झालेलं व्होल्टेज आहे जे जनरेट झालेलं व्होल्टेज आहे ते व्होल्टेज आपल्याला इथं ऑब्झर्व करायचं आहे आणि रेकॉर्ड करायचं आहे हॉल सेटअप रीडिंग ऑफ व्होल्टेज इन मिलीव्होल्ट जेव्हा आपण हा करंट इन्क्रीज करत जाऊ तेव्हा व्होल्टेज कितीने इन्क्रीज होत गेलेला आहे या इन्क्रीजिंगच्या कॉलम मध्ये नोट डाऊन करायचं आहे सिमिलरली इन द इन द रिव्हर्स डिरेक्शन आपल्याला जेव्हा 2 A जाऊ तेव्हा ते रिव्हर्स करंट आपल्याला डिक्रीज करत जायचं आहे त्यावेळेस ज्या व्होल्टेजच्या रिडिंग भेटतील या डिक्रीजिंग ऑर्डर मध्ये आपल्याला काय करायचे नोट डाऊन करायचे आहेत ओके जेव्हा आपण करंट इन्क्रीज करत जातो तेव्हा त्या सेटअप मध्ये जे व्होल्टेज हॉल व्होल्टेज जनरेट होते ते इन्क्रीजिंग ऑर्डर नोट डाऊन करायचं आहे जेव्हा आपण करंट 2 A पर्यंत जाऊ तेव्हा तिथून जेव्हा रिटर्न तेव्हा नंतर आपण जेव्हा करंट डिक्रीज करत जाऊ तेव्हा तुमचं व्होल्टेज सुद्धा जनरेट झालेलं व्होल्टेज सुद्धा डिक्रीज होईल आणि ते डिक्रीज होणारे व्होल्टेज आपल्याला इथं नोट डाऊन करायचं आहे ओके इथं नेक्स्ट कॉलम मध्ये आहे मीन रीडिंग इन मिलीव्होल्ट मीन रीडिंग आपण इथं कशी नोट डाऊन करणार आहोत मिलीव्होल्टेजच्या मीन रीडिंग इन मिलीव्होल्ट कशी नोट डाऊन करणार आहोत आपण इथं इन्क्रीजिंग ची रीडिंग आता 2 V 0.2 A ची आपण रीडिंग घेतला इन्क्रीजिंग मिलीव्होल्ट प्लस डिक्रीजिंग मिलीव्होल्ट डिवाइडेड बाय 2 जे असेल ते तुमचं इतर रीडिंग लिहायला म्हणजे समजा तुम्हाला इतर रीडिंग भेटलं काहीतरी समवॉट भेटलं की 10 mV 11 mV एवढा करंट भेटला सॉरी व्होल्टेज भेटलं तर तुम्हाला इथं डिक्रीजिंगला काहीतरी 10 एवढं भेटलं 10 mV तर त्याचा इथं मीन काय येईल इथं मीन त्याचा यस यस 10.5 यस व्हेरी गुड त्याच वेळेस आपल्याला गॉस मीटरच्या मॅग्नेटिक फील्डची स्ट्रेंथ दिली आहे बघा इथली घ्यायची मीन रीडिंग हे 48 गॉस मीटरचे रीडिंग आहे इथं आपला काय असेल तुमचा 48 असेल ठीक आहे ओके लाईक दिस आपल्याला डिफरंट ऑब्झर्वेशन ऑब्झर्व करायचे आणि तिथले रीडिंग काय करायचे नोट डाऊन करायचे ओके सी या फर्स्ट सिलेक्ट द प्रोसिजर हॉल इफेक्ट सेटअप
Hall effect setup ची procedure आहे इथं. ओके, इन्सर्ट हॉल प्रोब, सेकंड टॅब आहे तुमचा इन्सर्ट हॉल प्रोब. हॉल प्रोब कुठं आहे इथं? सीयर, दिस इज द हॉल प्रोब. हा तुमचा हॉल प्रोब आहे. हा काय करायचा आहे, इथं जो वुडनचा ब्लॉक आहे याला कनेक्ट करायचा आहे, अटॅच करायचा आहे. आणि इथं जी या दोन पोलच्या मध्ये जी युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड आहे, इथं काय करायचं आहे, त्या हॉल प्रोबला सेटअप करायचं आहे. इन्सर्ट द हॉल प्रोब. हॉल प्रोब म्हणजे हे काय, तुमचं करंट कॅरिंग कंडक्टर आहे जो आपण युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड मध्ये ठेवणार आहे, तो इथं आहे बघा. ठीक आहे, ओके, त्याला आपण इथं पुटअप करूया. इन्सर्ट हॉल प्रोब बघा, याला कनेक्ट झाला बघा. क्लिक ऑन इन्सर्ट ठेवला आपण युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड मध्ये, हा करंट कॅरिंग कंडक्टर पुटअप केला. ओके, नेक्स्ट. ओके, ऍज पर द डेफिनेशन आपल्याला करंट, काहीतरी करंट ठेवायचा आहे बघा, कॉन्स्टंट करंट ठेवायचा बघा. इथे सांगितलं होतं फॉर करंट 5 मिली एम्पियर. ओके, तर ठेवूयात आपण 5 मिली एम्पियरच्या ठिकाणी काहीतरी एम्पियर मध्ये आहे. ओके, इथं 2 एम्पियर एवढा करंट ठेवूयात. ओके, आता हा 2 एम्पियर आहे कुठं आपल्याला ऑब्झर्व होते हो? सीयर. हे जे डिव्हाइस आहे, कोणतं डिव्हाइस, हे जे डिव्हाइस आहे, या डिव्हाइस मध्ये तुम्हाला इथे दिसते बघा ए, म्हणजे आपल्याला इथे जे रीडिंग भेटेल ते कशाचं रीडिंग भेटणार आहे? करंटचं भेटणार आहे. मग बघा इथे जर तुम्ही नंबरिंग बघितलं तर 0, 2, 4, 6, 8, 10 आहे. मग 2 एम्पियर एवढा करंट ठेवला का होईल आपण? कॉन्स्टंट करंट 2 एम्पियर. नॉब आलाय का तुमच्या भागावर तिथं? येस, म्हणजे आपण कॉन्स्टंट करंट जो 2 एम्पियर ठेवायचा होता तो आपण ठेवलेला आहे. ओके, ठीक आहे, येस, व्हेरी गुड. व्हॉट इज द नेक्स्ट? आता बघा, तुम्हाला फॉर्म्युल्यामध्ये सांगितलं होतं बघा, बिफोर दॅट. ओके, आता आपल्याला मटेरियल सिलेक्ट करायचं आहे, जर्मेनियम, अल्युमिनियम, कॉपर, गोल्ड. ओके, जर्मेनियमला मी टिक केलं, म्हणजे सिलेक्ट केला जर्मेनियम मटेरियल. ओके, आपल्या या फॉर्म्युल्यामध्ये काय फॉर्म्युला आहे आपला बघा, इथं फॉर द आर एच हॉल कोइफिशियंट, आर एच इज इक्वल टू, आर एच इज इक्वल टू व्ही एच इंटू टी डिवाइडेड बाय आय इंटू बी. व्ही एच आपल्याला ते व्ही एच आता इथं ऑब्झर्व करायचं आहे. टी थिकनेस, सॅम्पलची थिकनेस किती आहे इथं आपल्याला थिकनेस आता इथं कन्सिडर करायची आहे, किती आहे ती, करंट इंटू मॅग्नेटिक फील्ड. ओके, ठीक आहे. आय रिक्वेस्ट ऑल, जर का मीटिंग एंड झाली तर पुन्हा एकदा 5 मिनिटांसाठी तुम्ही सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. किती ठेवला होता आपण? 2. ओके, हे 2 ठेवला, जर्मेनियम सिलेक्ट केला. ओके, थिकनेस बघा, इथं म्हटलं होतं थिकनेस ठेवायचं आहे. किती कन्सिडर करूयात? की 0.5 mm एवढी त्या सॅम्पलची काय थिकनेस आहे. ओके, सिअर. आता हे सेकंड जे डिव्हाइस तुम्हाला ऑब्झर्व होतंय इथं बघा, इथं सेकंड डिव्हाइस वरती सध्या इथं 2 आहेत बघा सिग्नल्स. इथं काय लिहिले हो? मिली वोल्ट. आणि सेकंड इथं काय आहे? मिली एम्पियर. मग आता हे मिली एम्पियरचे तिथला रेड सिग्नल आहे, म्हणजे या डिस्प्ले वरती जे ऑब्झर्व होते तो तुमचं व्होल्टेज आहे का करंट आहे? येस, करंट आहे, बरोबर आहे. आणि जर का ह्या मिली वोल्ट पासला जर सिग्नल रेड झाला तर इथे ह्या डिस्प्ले वरती जे दिसणार आहे तुम्हाला काय असणार आहे, व्होल्टेज का करंट? व्होल्टेज असणार आहे बघा. ठीक आहे, ओके, आता आपल्याला काय करायचंय, काहीतरी करंट ठेवायचं. कोणता करंट? कोणता करंट? तर हा करंट, हे करंट आपल्याला इथला करंट इन एम्पियर हा करंट व्हॅरी करायचा आहे, 0.2, 0.4, 0.6. ओके, ठीक आहे, सी आर. इथून आपल्याला हॉल करंट 1 मिली एम्पियर. ओके, 1.5 ठेवला. प्लीज सी हिअर, इथं तुम्हाला 1.5 दिसते का डिस्प्ले वरती? आणि इथं मिली एम्पियरचा इथं सिग्नल आहे का? सीयर, येस, ओके. आता त्यावेळेस आता तुम्ही काहीतरी करंट अप्लाय केलाय युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड मध्ये, तुमचं सॅम्पल आहे कुठं आहे? इथं युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड मध्ये तुमचं सॅम्पल आहे. तुम्ही काहीतरी करंट अप्लाय केलेला आहे,
मग याच्या आतमध्ये व्होल्टेज जनरेट व्हायला पाहिजे का? पाहिजे. मग ते जनरेट झालेलं व्होल्टेज किती आहे बघा आता. शो व्होल्टेज, सीयर नेक्स्ट टॅब, शो व्होल्टेज. व्होल्टेज जेव्हा मी याला क्लिक करतो तेव्हा इथं बघा तुमचा सिग्नल चेंज झाला. बघा वरती गेला रेड सिग्नल, मिली व्होल्ट. किती व्होल्टेज आलं तुम्हाला इथं त्यावेळेस? 17.253. हे व्होल्ट जनरेट झालेलं हॉल व्होल्टेज आहे का हे? येस येस. आता बघा मी काय करतो, पुन्हा काहीतरी करंट इनक्रीज करतोय. शो करंट 1.5 मिलीव्होल्ट होता, मी त्याला काय करतो 2 केला. बघा इकडे चेंज झाला त्यावेळेच व्होल्टेज. व्होल्टेज इनक्रीज झालं का इकडे? येस व्होल्टेज इनक्रीज झालं. मी पुन्हा करंट इनक्रीज करतो, किती झाला 2.5 मिली अँपिअर एवढा करंट ठेवला. व्होल्टेज सुद्धा इकडे माझा वाढला, किती झालं 28.756. लाईक दिस वी कॅन इन्क्रीजेस द अप्लाइड करंट. तुमचं जनरेट झालेलं व्होल्टेज सुद्धा काय होईल? इन्क्रीज होईल. म्हणजे तुमचं हे इन्क्रीजिंग ऑर्डरचं तुम्ही काय करणार? व्होल्टेज नोट डाऊन करणार. सिमिलर वे यू कॅन ऑब्झर्व द मिलीव्होल्ट इन डिक्रीजिंग ऑर्डर. या दोन्हींचा तुम्ही मीन घेणार आणि इथं गॉसमीटरचं रिडिंग घेणार. ओके ठीक आहे. आता तुमच्याकडे कोणत्या कोणत्या रिडिंग झाल्या? करंटचं रिडिंग आहे का? हे समजा हे रिडिंग भेटलं आपल्याला, पहिले रिडिंग हे आपण ऑब्झर्व केलं, किती आहे 0.2 एवढा करंट आहे. त्यावेळेस तुमचं व्होल्टेज किती आहे? इन्क्रीजिंगला 11, डिक्रीजिंगला 10. त्याचा मीन किला किती आला? 10.5 आला. गॉसमीटर रिडिंग मॅग्नेटिक फील्ड किती आहे त्यावेळेस तुमची? 48 आहे. याच्यावरून आपण हॉल कोएफिशियंट फाइंड करू शकतो का? याच्यावरून आपण हॉल कोएफिशियंट डिटरमाइन करू शकतो का? येस करू शकतो का? व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर द हॉल कोएफिशियंट? सीएन थिकनेस आपण ठेवली होती 0.5 mm. हा जर फॉर्म्युला आपण युज केला, कोणता फॉर्म्युला? हा आरएच इज इक्वल टू व्हीएच. व्हीएच म्हणजे कोणता? तुमचा व्हीएच. मीन रिडिंग, व्होल्टेजच मीन रिडिंग, ते तुमचं व्होल्टेज आहे का? हॉल व्होल्टेज येस ऑर नो? हा व्हीएच येस, ते म्हणजे तुमचं मीन रिडिंग. तुम्ही जी थिकनेस ठेवली होती 0.5 mm, त्या थिकनेस इथं रिडिंग घ्यायचं तुम्ही. करंट किती होता तुमचा? 0.2 mA. मॅग्नेटिक फील्ड किती आहे? 48. जर का हे कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला आरएच भेटतोय का? येस ऑर नो? येस सर. येस येस. आणि जर का तुम्हाला आरएच भेटला तर तुम्ही कॅरियर कॉन्सन्ट्रेशन फाइंड करू शकता का? एन इज इक्वल टू 1/RH/E. मीन्स इथला या फॉर्म्युल्यामधला एन फाइंड करू शकतो का? कॅरियर कॉन्सन्ट्रेशन एन इज इक्वल टू 1/RH/E. मग तुम्ही कॅरियर कॉन्सन्ट्रेशन फाइंड करू शकता? येस ऑर नो? येस सर. येस सर. येस येस. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ ई? ई ची किती आहे व्हॅल्यू? ई किती आहे? 1.6 × 10⁻¹⁹ कुलम. आपला एम काय आहे एक्सपेरिमेंटचं? एम टू डिटरमाइन द हॉल कोएफिशियंट युजिंग द हॉल अपॅरेटस. हॉल कोएफिशियंट तुम्ही डिटरमाइन करू शकता का? केला का? येस. दिस इज द एक्सपेरिमेंट, हॉल इफेक्ट. ओके, एनी डाउट, एनी क्वेश्चन? सिंपल आहे ना? येस. ओके, सो टुडे वी स्टॉप हियर. इन द नेक्स्ट लेक्चर वी विल डिस्कस द नेक्स्ट एक्सपेरिमेंट, मे बी बँड गॅप एनर्जी और द डिफ्रॅक्शन ग्रेटिंग और द क्रिस्टल स्ट्रक्चर. याच्यातला आपण कोणतं तरी एक एक्सपेरिमेंट नेक्स्ट टाइम डिस्कस करूयात.